नमस्कार भावांनो, प्रो कबड्डी सीझन 10 साठी जयपूर पिंक पॅन्थर्सने ऑक्शनच्या आधी एक खेळाडू घेतला आहे. कोण आहे तो खेळाडू आणि किती पैशामध्ये घेतला ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्याचबरोबर रिटेन खेळाडूंची लिस्ट केव्हा येणार ते पण आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. पहिले तर बघूया जयपूर पिंक पॅन्थर्सने कोणत्या खेळाडूला घेतले आहे. आज जयपूर पिंक पॅन्थर्सने त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवर एक पोस्ट टाकून सांगितले की NYP प्लेयर म्हणून अभिजित मलिकला आपण आपल्या टीममध्ये घेतले आहे. अभिजित मलिक हा एक रेडर आहे आणि तो ज्युनियर इंडियन कबड्डी टीमसाठी सुद्धा खेळला आहे. खूप चांगला खेळाडू आहे अभिजित. बघू सीझन 10 मध्ये कसा खेळतो. तर किती पैशामध्ये घेतला याचा विचार केला तर प्रो कबड्डी सीझन 10 मध्ये सगळ्या NYP खेळाडूंना 9,66,000 मध्ये घेतले आहे. NYP प्लेयर म्हणजे न्यू यंग प्लेयर, जे खेळाडू आता पहिल्यांदा प्रो कबड्डीमध्ये येत आहेत. ऑक्शनमध्ये न जाता टीम त्यांना डायरेक्ट NYP प्लेयर म्हणून घेत आहे. अशा खेळाडूंना 9,66,000 देऊन आपल्या टीममध्ये घेतले आहे. आता बघूया रिटेन खेळाडूंची लिस्ट केव्हा येणार. रिटेन खेळाडूंची लिस्टची लास्ट डेट ही 5 ऑक्टोबर आहे. म्हणजेच 5 ऑक्टोबरच्या आधी आपल्याला रिटेन खेळाडूंची लिस्ट बघायला मिळून जाणार. तुमची आवडती टीम कोणती आहे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये सांगा आणि तुमच्या आवडत्या टीमच्या रिटेन कोणते कोणते खेळाडू होणार बरं तुम्ही आम्हाला ते पण कमेंटमध्ये सांगा. आणि असेच कबड्डी रिलेटेड व्हिडिओ आपल्या मराठी भाषेमध्ये बघण्यासाठी आपल्या KVD मराठी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.